वेळेस हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो, घटनेचा आदर करतो. माझी विनंती नाही, त्यांचं बरोबर आहे, त्यांचं बरोबरच असतं. कधी पण जनता कधी पण चुकीची आहे तर त्यांचं कधी पण बरोबरच असतं. कारण संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही, त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना. कारण संविधानाने सांगितलं आहे की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे. आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं, नुसतं बोलून समाजात रोष निर्माण होईल याच्यात काय मोठेपण आहे. त्यांना याच्यात तोडगा कसा काढता येईल, याच्यात सामंजस्याची भूमिका गोडीना मार्ग कसा काढता येईल. कारण सत्ता येत असती जात असती, परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जनतेच्या तर तो कायमचा मनातून उतरत असतो. त्यासाठी यातून तोडगा कसा काढायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. कारण त्यांना आणखीन सांगतो मी, आम्ही रस्त्यानं जरी कमी असलो इथं कमी नाहीत, काल 10-15 लाख लोक होते, परंतु आम्ही काल लोकांना वापससुद्धा लावलं की आपण येऊ नका आता गेवरायच्या पुढं. आम्ही 26 तोडगे काढा 26 आत, कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही, 26 मराठी मुंबईतून मागं नेणार, कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत, माघारी पाठवणार कोणाला तुम्ही?